तर मंडळी आता आपला भिडा एकदम व्यवस्थित सेट झालेला आपलं तो. तर आता घावणे काढून घेऊया आणि बघूया आई कशा प्रकारे 7 कपे घावणे आता तयार करता. मी तर पहिल्यांदाच बघते, माका तर एकदम जवळ सगळ्या रेसिपी अनुभव मिळतात. आणि आई 7 कपे घावणे म्हणजे काय? 7 कप्पे म्हणजे तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू न्यू व्हिडिओ न्यू ब्लॉग. तर मंडळी आज पण जसं की तुम्ही थंबनेल वगैरे बघितलात तर आज पण बनते रेसिपी. आणि ही रेसिपी पण मंडळी कोकणामधील एक ट्रॅडिशनल रेसिपी आहे आणि एकदम जबरदस्त. तर आमच्या घरी पण पहिल्यांदाच बनते इकडे. तर जाऊया आईकडे आणि बघूया आई कशा प्रकारे आज बनवते. तर तुम्हाला पण जर नवीन असाल ना आणि शिकायची असेल तर तुम्हाला पण इझी पडेल शिकायला. कारण आम्ही जे काय बनवतो ना ते घरी जे सामान अवेलेबल असेल त्याच्यापासून आणि एकदम इझीच बनवतो. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या रेसिपी बघत आला असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. सो आता वेळ नाही काढत जास्त, आईकडे जाऊया. आईचं काम ऑलरेडी चालूच आहे तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हाला मस्त आणि इझी पडेल. सो लेट्स गो, जाऊया आईकडे. तर आज आम्ही बनवतो 7 कप्पे घावणे आणि त्याच्यासाठी काय लागतं तर हे मी तुमका आता थोडक्यात सांगतोय. तर सगळ्यात आधी हे तांदळाचं पीठ करूचं लागतं. तांदूळ भिजत घातलेले आहेत. किती वेळ घातले भिजत? तर एका 3 तास झाले जास्त. सो म्हणजे एक 3 तास झालेले असत. तुम्ही 2 तासापेक्षा जास्त चालता ना? ते मी 2-3दा धुवून घेतलंय आणि आता परत हे पाणी काढून टाकू काय. मिनिमम 2 तास जाऊ कधोय. रेशनच्या तांदूळात हे म्हणजे रेशनचे आपले रेग्युलर मिळतात ना ते तांदूळ असत. आणि गुळ चुनासाठी गुळ, खोबरं आणि वेलची यावरती टाकलेली. ही सगळा मोदकाचं सारण करतो तसं करून. आणि मंडळी ह्याचा प्रमाण तुम्ही जर विचारित असाल तर ह्याचा प्रमाण वगैरे काय नाही. तर मंडळी जसं की तुमका जर जसं जास्त बनवचे असले तर जास्त क्वांटिटीत घ्या आणि कमी बनवचे असले ना तर कमी क्वांटिटीत घ्या. आपल्या अंदाजान घ्यायचं. आता म्हणजे आपण रेग्युलर घरगुती जो अंदाज असत ना आपलो त्या अंदाजात तुम्ही घ्या. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्ही ज्या काय करतो तर असं मोजून मापून नसतं. त्याच्यामुळे माकाय सांगताना तर माप सांगा कळाचं नाही. कारण माझा अंदाज असता तांदूळ जर समजा 3 ग्लास तांदूळ घेतले त्यात मी पाव किलो डाळ टाकते, उडदाची डाळ. जर पोळी आहे किंवा काय करूचं असलं तर या अंदाजान टाकते. मग तुम्ही तुमच्या अंदाजान टाका काय असलं तर. मंडळी आपलं पाणी तर काढून झालेला असा, पाणी काढून झालेलं आहे. तर आता आपण मिक्सर व्यवस्थित लावून घेऊया. अशा प्रकारे मंडळी आपलं मिक्सर पण लावून झालेलं आणि आपला बॅटर रेडी झालेला घावण्याचा पीठ बघू शकताय तुम्ही. आणि आई आता काय करूचा? आता गुळचून तयार करू. आता मंडळी गुळचून परतवून घ्यायचो आणि त्याच्यासाठी मस्त आपलं याचं टोप रेडी झालेलं. तर आई आता मस्त गुळचून परतली. हे बघा, फायनली मंडळी आपलं गुळचून रेडी झालेलं थोडक्यात. आणि अवघ्या 2-3 मिनिटातच रेडी झालं. आणि हे का किती वेळ लागतं तुम्हाला सांगूची गरज नाही महिला मंडळी. सो आता या उतरून घेऊया आणि आता पुढच्या प्रोसेसला लागूया. ह्यात आपण घावण्याचं पीठ तयार केलं, त्याच्यात मीठ टाकून घेऊया सगळ्यामध्ये. कारण ही गोष्ट कधी कधी उशिरा टाकतो आणि दिसणार नाही. आमचा दरवेळेस असंच होता मंडळी की आपली ही वस्तू असा ना मिठाची ही एकदम शेवटाक लक्षात राहता. टाकतो आम्ही पण कधी कधी शूट करताना पण राहता. म्हणजे शेवटात टाकतो त्याच्यामुळे पटकन इसरायला जातात. तर मंडळी ना या साईड तुम्ही बघितलात तर आपला भिडा आपला तो रेडी होता ना तोपर्यंत एक प्रश्न विचारूया मस्त की बऱ्याच जणांना माहिती नसतात. तर ट्रेडिशनल डिश तर असतात आमच्या कोकणातली. आणि आई 7 कपे घावणे म्हणजे काय? 7 कप्पे म्हणजे 7 कप्प्यांचे घावणे. आता काढताना तुम्ही बघशातच कसे काढताय ते एकावर एक असे 7 कप्पे. तर तितक्या होणच नाही कारण ते खूप जाड होतं आणि नंतर त्या ह्या साईडला त्या साईड परतणार आहे. जास्तीत जास्त 2-4च करत असतील. आपण बघूयात आपल्या कितीच. आईचे 7 कप्पे जातात का 4 जातात का 3 कप्पे जातात आता बघूया पुढे. तर मंडळी आता आपला भिडा एकदम व्यवस्थित सेट झालेला आपलं तो. तर आता घावणे काढून घेऊया आणि बघूया आई कशा प्रकारे 7 कपे घावणे आता तयार करता. मी तर पहिल्यांदाच बघते, माका तर एकदम जवळ सगळ्या रेसिपी अनुभव मिळतात. आता काय करायचं, याच्यावरती
गुळचून घालायचा गूळ असा पसरवायचा अर्ध्या बाजू. आणि हो आपलं अर्ध घावून आतो असं परतायचं. हे रवलेली अर्धी बाजू घालून घालायचं. नवीन घालायचो. हा नवीन घालायचं ह्याच्यात अर्ध्या बाजू. आता का आपल्या झाकण ठेवून नंतर पुढे गावं नाही ना. मंडळी असे बरेच डिश असत नाही पण बघा आता युनिक असा माझ्यासाठी पण पहिल्यांदाच असा. मी पहिल्यांदाच बघते पण असं भारी वाटतं आणि मी नाव पण केलेलं किती आहे, 2-3 वेळा केलंय असं. नाव पण किती मस्त वाटतं बघा मंडळी. 7 कपे घावणे तर मस्त. तर माझ्या मंडळी ना 23 वर्षाच्या याच्यात मी पहिल्यांदा बघतोय. आम्ही करू ते लहान असताना केलेले नंतर मग काय गोड खाण्याची इच्छा नाही यांची जास्त. म्हणजे असं आठवणा नाही हा की असे घावणे बघले असा 7 कपे आणि घावणे. कसं ह्या असं खाऊ सवय नाही सगळ्यांना त्याच्या गोड कोण जास्त खाणत नाही आणि मग गडबडीत कोण किती करता ह्याच्यात खूप वेळ जाता. आणि आता लोकांकडे म्हणजे जास्त बघू मिळणार नाही ना हा. 7 कपे घावणे. आपण रेग्युलरचे घावणे काढतो कारण तो जरा लवकर होता ह्याला थोडा वेळ जाता. आता याच्यावर आता या साईडला खोबरा पसरवायचा. आणि आता एक एक बाजू अशी उलटवून घ्यायची. आणि लो फ्लेम वरती भाजायचा काय. जास्त केलं तर मग साईड करपत हो जात. त्याच. पहिली लोक चुलीवर करीत नाही ते चवीक मस्त लागत कारण भिडाचा भिडा घेत ना आणि निकाऱ्यावरचं तर सगळ्यात जेवण चुलीवरचं बरं लागतं तिथं घ्यावं लागत. मंडळी बघता बघता आपले 6 कप्पे झालेले असत आणि आईचा आता ठरवलेल्यान बनवचा. तर बघूया आता शेवटचा कप्प बनवचा आणि तो पण निघतो 100%. वाटलेला परताचे नाही आई वाटलेला परताचे नाही. मी 2 कायठे घेऊनच बसलेले. बघू शकते 6 लेअर झालेले आहेत. आता शेवटची लेअर 7वी. आई ऑलरेडी तयारी होती तुम्ही बघू शकता. ते बघा बोलावती 2 कायठे घेऊन बसली. परत ती गॅरंटी नाही होती मला. 2 पलटे घेतल्यानंतर आणि फायनली आता शेवटचं कप्पो. आपली ताटली पण आधी रवली साथही ताटली पण रवली मस्त येळणी. मंडळी आता झाले ते एकदम हेवी 6 लेअर. म्हणजे तुम्ही बघू शकता ना एवढ्याशा याच्यावरती 6 लेअर बनवणं म्हणजे सुद्धा डिफिकल्टच असा. फायनली आपले 7 कप्प्याचं घावून रेडी जायचं इल्लेलो जरासं रवलं एकदम शेवटच्या याच्यावर आणि वेट झाला ते का म्हणजे वजन झाला त्याच्यामुळे असं बघू शकताय. फायनली रेडी लेअर बघा हे बघा 5 6 7 लेअर झाले. सो अशा प्रकारे मंडळी आपली डिश रेडी होई दिलेली आहे. 7 कप्प्याचं घावण 7 कपाचं घावून आता फक्त टेस्ट करून बघूचा बाकी रवलेला आणि इकडे बाकीचे प्रोसेसिंगवर असत ते आई बनवून घेतली आता. तर कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तर टेस्ट करूक जाऊया आता थोड्या वेळात. मंडळी घावणे तर आपले सगळे काढून झालेले आहेत आणि आता खाऊची तयारी.
तर कशा प्रकारे आई कट करता बघा. आता हॉल मध्ये बसलो आम्ही मस्त. ह्याच्यात हे पाच बघा. तुकडे करूया. तर इतकं एकटं कोणच खाऊ शकणार नाही. आम्ही तर जास्त खाऊ शकलो नाही, म्हणजे गोड जास्त खाणं नाही. पण बरेच दिवस चाललेला तर म्हटलं आजच बनवूया. असं बघू शकताय 7 लेअर वालं पहिलं तुकडो. धर. पिझ्झा फेल असं म्हणते याच्या पुढे. पप्पा घे. पप्पांग तुम्ही धरा पहिलं मानास पप्पांगा द्यावया. खाऊन बघा, तुम्हीच सांगा रिझल्ट. परफेक्ट गोड मस्त मापात झाला गोड. काय सांगशाल? काय म्हणजे पहिलं ना मी खाल्लंय. तुम्ही पण खाऊ नये आतापर्यंत. खाल्लं असतं कधीतरी. खुद खाला बरं आजीन विजीन अशा घराकडे नाही पहिलंच खाल्लं. आठवणं नसतं ना पप्पा. लहान असताना मी खाल्लं नाही असं काय सांगू शकणार नाही. हे आता असं हा कपड जबरदस्त. हो काढून गेलं काढताना कसं मोडताला आता. आता म्हणजे मोडतात तुकडे, तुम्ही बघू शकता. एकदम तुका बारीक बारीक होऊचे ना, तुका मोठेच तुकडे करू होय. मंडळी आ करा. मी तर गोड जास्त खाणे नाही. काय सांगशील? मस्त एकदम जबरदस्त, करून बघा. बेस्टच. एक घाऊन खाणारा माणूस काय जेवतो नाही नक्कीच. पिझ्झा सारखे आला म्हणजे तुम्ही लेअर बघा कसं, त्याच्यापेक्षा सुद्धा जबरदस्त. एक पण नाही खाऊचं इतके. 7 लेअरचं तर घाऊन एक माणूस पण खाऊ शकणार नाही. विचार करा गोड मंडळी, पण असतं. तेव्हाच्या लोकांनी कशी रेसिपी शोधून काढल्याने असते 7 लेअरची. कसा डोक्या असताला मस्त ना. गणपतीत लोकांना काय सुचत गेला असतं नवीन काय करूया. नवीन काहीतरी भारीच ना. हम्म. एकदम मस्त मस्त. माहिती. तर बेस्ट मंडळी, तुमका सजेशन देतो, करून बघा मस्त. माका तर भारी वाटलं एकदम. आणि लहान मुलं असतील ना तर त्यांना तर नक्कीच ट्राय करू सांगा. 2 लेअरचेच करा हा, म्हणजे एक माणूस अक्को खाऊ अख्खो शकतो. खाऊ शकता. तर लहान मुलांका मस्त मजा वाटते रे म्हणजे. आणि वेगळी पण डिश असा, तर त्यांना पण ट्राय करू मजा येते एकदम. ज्यांका गोड खाऊ आवडतं त्यांनी नक्कीच करून खाया. नाही तर साधे घावणे काढायचे, 1-2 असे करायचे.